शिवाजी पार्कमध्ये दसरा मेळावा ही शिवसेनेची परंपरा आहे आणि पावसातही शिवसैनिक शिवतीर्थावर उभे होते. आलेल्यांना कोंडून ठेवण्याची गरज वाटली नाही. उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांना हा खोचक टोला लगावला आहे. काल परवाचा जो दसरा मेळावा झाला शिवसेनेचा, अभूतपूर्व झाला. हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. अभूतपूर्व हे केवळ माझं श्रेय नाही, तर कोसळणाऱ्या पावसामध्ये शिवाजी पार्क, एकतर शिवाजी पार्कामध्ये तळं झालं होतं आणि त्याही चिखलात केवळ मुंबईतलाच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं शिवसैनिक आला होता. पाऊस पडत असताना सुद्धा कोणीही जागचा हल्ला नाही. एकतर शिवाजी पार्कला दरवाजे नाही आहेत, तसे बांधावरनं उडी मारली का माणूस बाहेर जाऊ शकतो. त्याच्यामुळे आलेल्यांना कोंडून ठेवण्याची काही तशी आम्हाला गरज वाटली नाही कधी, जी इतरांना कदाचित वाटत असेल की भाषण सुरू झाल्यावरती दरवाजे बाहेरनं बंद करतात.